मित्रांनो, समूह जीवनाची गरज आपणा सर्वांना असते. जरा विचार करा बरं, आपल्या आजूबाजूला कोणीच नाही, आपले मित्रमैत्रीण, आपल्या जवळच्या व्यक्ती कोणीच नाही. अशा वेळेस आपण आपले आनंद, आपल्या अडीअडचणी कोणाला सांगणार बरं? आपल्याला आपल्या आनंद, दुःख, अडीअडचणी ह्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या जवळच्या व्यक्तींची म्हणजे मित्रमैत्रिणींची सोबत हवी असते. ही सोबत आपल्याला समूहातून मिळत असते. समूहात आपल्याला सुरक्षित वाटते. समूहात आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य होय. समूहात राहिल्याने आपल्याला इतरांची मदत होते. परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी काही नियमांची आवश्यकता असते. असे नियमांचे पालन जर सर्वांनी केले तर समूहात एक सहकार्याची भावना निर्माण होते.